श्रद्धाच किचन मध्ये तुमचं स्वागत आहे। मी आज तुमच्यासाठी घेऊन आले आहे पोहा स्टिक्स। चला आपण बघूयात काय काय इन्ग्रेडियंट्स लागणार आहेत त्याच्याकडे। आहेत 2 उकडलेले बटाटे, हे खिसून घेतले आहेत मी। हा मीडियम कांदा बारीक चिरून घेतला आहे। ही कोथिंबीर बारीक चिरून घेतली आहे। 2 ते 3 हिरव्या मिरच्या बारीक चिरून घेतल्या आहे। हे आपले कांदा पोह्याचे पोहे आहेत। मी हे बारीक वाटून घेतले आहेत, त्याची फाईन पावडर केली आहे। ही घेतली आहे 1 टेबलस्पून मिरची पावडर, हे चवीपुरतं मीठ, हा चाट मसाला 1 टेबलस्पून आणि हे घेतलं आहे मिक्स हब, हे ऑप्शनल आहे। तर चला आपण वळूया प्रोसेस कडे। मी एक मोठा बाउल घेतला आहे, त्यात मी बटाटा, किसलेला बटाटा घेते। यात मी टाकणार आहे बारीक चिरलेला कांदा, बारीक चिरलेली कोथिंबीर, बारीक चिरलेली हिरवी मिरची, 1 टेबलस्पून चाट मसाला, 1 टेबलस्पून लाल मिरची पावडर, चवीपुरतं मीठ, ही पोह्याची पावडर साधारण 3 चमचे, ती तुम्ही कमी जास्तही करू शकता। तर चला मी छान मिक्स करून घेते। तुम्ही बघू शकता हे छान मिक्स झालं आहे। मिक्स करताना मी मिक्स हब्सही टाकले होते। आता मी याला 15 मिनिटं झाकून ठेवणार आहे। तुम्ही बघू शकता बटाट्यातलं सर्व पाणी पोह्याने सोकून घेतलं आहे। मी यात आता लागेल तसं थोडंसं पाणी ऍड करणार आहे। अशा प्रकारे मी बाकीच्या फिंगर्स बनवून घेते। अशा प्रकारे मी सगळ्या फिंगर्स रेडी करून घेतले आहेत आणि त्याचबरोबर मी तेलही कढईत तापायला ठेवलं होतं। तर तेलही छान तापलं आहे, तर आपण तळून घेऊयात। आणि हे मीडियम गॅसवरच तळणार आहे। चला तर आपले पोहा फिंगर्स रेडी आहेत। तुम्ही बघू शकता किती छान आणि क्रिस्पी झाले आहेत। जर तुम्ही माझा चॅनल फर्स्ट टाइम विजिट केला असेल तर नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा।